नमस्कार, प्रमिलाज हेल्दी किचनमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल शाही मटर पनीर मसाला. ही रेसिपी मी तुमच्यासोबत भरपूर टिप्स आणि ट्रिक्स सहित शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मटर पनीर मसाला बनवण्यासाठी इथे एक कढई घेतली आहे. त्या कढईमध्ये आपण आता 3 ते 4 चमचे तेल टाकून घेणार आहोत. तेल टाकल्यानंतर तेल गरम झालं की आपण इथे 200 ग्रॅम पनीर आपण चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलं आहे. हे पनीरचे तुकडे आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचे आणि सर्व बाजूंनी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. आता आपलं पनीर सर्व बाजूंनी व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. ते आता आपल्याला कोमट पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. इथे कोमट पाणी करून घेतलंय. त्यामध्ये पनीर टाकल्यामुळे आपलं पनीर अगदी मऊ राहते. तीच कढई आपल्याला पुन्हा गॅसवर ठेवून घ्यायची आणि त्यामध्ये पुन्हा 2-3 चमचे तेल टाकलंय आणि 2 कांदे जे रफली चॉप करून घेतलेत ते आपण या कढईमध्ये टाकून घेणार आहोत. हा कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. फक्त थोडासा कलर चेंज झाला पाहिजे. आता आपल्याला इथे 2 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आणि 1 इंच अद्रक ज्याचे आपण 3-4 तुकडे करून घेतले आहेत. तसेच 7-8 लसणाच्या पाकळ्या त्याही इथे आपल्याला टाकून घ्यायच्यात आणि हे सर्व पुन्हा एकत्र करून आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटांनंतर कढईतील सर्व जिन्नस परतली गेली आहेत. आता या कढईमध्ये आपल्याला 2 टोमॅटो जे की आपण रफ कट करून घेतले आहेत तेही आपल्याला या कढईमध्ये टाकून घ्यायचे आणि हे सर्व पुन्हा एकजीव करत आपल्याला मस्तपैकी परतून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचे, त्यामुळे आपले टोमॅटो पटकन सॉफ्ट होतात. हे सर्व परतलं गेलं आहे. आता हे सर्व मिश्रण थंड झाल्यानंतर एका मिक्सर जारमध्ये आपण काढून घेणार आहोत. मटर पनीर मसाला या भाजीला शाही टच देण्यासाठी आपण इथे 7-8 काजू 2 तासापूर्वी भिजत घातले होते, तेही इथे टाकून घेतले आहे आणि या मिक्सरमध्ये आपण हे वाटण एकदम बारीक करून घेतले आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आता पुन्हा हीच कढई आपण इथे भाजी बनवण्यासाठी वापरणार आहोत. इथे 4-5 चमचे आपण तेल टाकून घेतले. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की आपण इथे अर्धा चमचा जिरे टाकून घेतले. जिरे चांगलं तडतडलं की इथे 2 तमालपत्र आपल्याला या तेलामध्ये टाकून घ्यायचेत आणि टाकून घ्यायचेत 2 लवंग आणि 2 काळी मिरी. हे चांगलं परतलं गेलं की आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे 1 चमचा धना पावडर आणि 1.5 चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद आणि आता टाकून घ्यायचे आपल्याला जे वाटण करून घेतलं होतं ते. वाटण कढईमध्ये टाकल्यानंतर हे लगेचच आपल्याला सर्व एकजीव करून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आता या मिक्सर जारमध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत आणि ते या वाटणामध्ये टाकून घेणार आहोत. त्यामुळे मिक्सर जारला चिकटलेले वाटण वाया जात नाही आणि पाणी टाकल्यामुळे ग्रेव्ही देखील कढईच्या बुडाला चिटकत नाही. आता हे सर्व मिश्रण आपल्याला सतत एकजीव करत हलवून घ्यायचे. 2-3 मिनिटांनंतर पाहू शकता तेल वरती आलंय. आता हे सर्व पुन्हा एकजीव करत हलवून घ्यायचे आणि या पद्धतीने परतून घ्यायचे. इथे आपल्याला हाय फ्लेमवरती 3 ते 4 मिनिटे ही प्रोसेस करून घ्यायची आहे. त्यामुळे मसाल्यांमधील उग्र वास जाऊन ग्रेव्हीला छान चव येते.
पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. ही प्रोसेस केल्यानंतर आपली ग्रेव्ही छान मस्तपैकी अशी परतली गेली आहे. आता या स्टेजवरती आपल्याला इथे 2 चमचे मलाई टाकून घ्यायची आहे. मलाई नसेल तर तुम्ही इथे दुधावरची सायही वापरू शकता. मीही इथे दुधावरची साय घेतली आहे. जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही इथे वापरू शकता, काहीच हरकत नाही. आणि हे सर्व पुन्हा एकजीव करून आपल्याला या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. आता इथे आपल्याला मटर टाकून घ्यायचे. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही इथे वापरू शकता. फ्रोझन मटर असतील तर ते वापरू शकता, नाहीतर फ्रेश मटर हेही वापरू शकता. आता या ग्रेव्हीमध्ये 2-3 मिनिट आपल्याला हे मटर शिजून घ्यायचे. 3-4 मिनिटानंतर हे मटार आपले मस्तपैकी छान असे शिजले गेलेले आहेत, मऊ झालेत. आता या मटारमध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे पाणी कमी जास्त करू शकता. भाजी घट्ट हवी असेल तर पाणी कमी टाका. भाजी पातळ पाहिजे असेल तर पाणी आणखी तुम्ही थोडंसं वाढवू शकता. आता आपल्याला पुन्हा हे मटर 2-3 मिनिट शिजून घ्यायचे. आता 2-3 मिनिटानंतर आपले मटार अगदी सॉफ्ट असे शिजले आहेत. आता यामध्ये आपण जे फ्राय करून घेतले होते ते पनीरचे तुकडे आपल्याला या ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचे. आता आपण यामध्ये पनीरचे तुकडे टाकून घेतलेत आणि हे सर्व पुन्हा एकजीव आपल्याला करत 2-3 मिनिट मस्तपैकी शिजून घ्यायचे. 2-3 मिनिटानंतर आपले मटार आणि पनीर अगदी सॉफ्ट असे शिजले गेले आहे. आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे 1 ते 1.5 चमचा किचन किंग मसाला. हॉटेलमध्येही चव चांगली यावी यासाठी हाच मसाला वापरतात. त्यामुळे जर तुम्हीही कधी मटर पनीर मसाला बनवत असाल तर हाच मसाला वापरा. आता हा मसाला आपल्याला पूर्णपणे एकजीव करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आता 1 चमचा कसुरी मेथी आपण इथे हातावर क्रश करून टाकणार आहोत. यामुळेही आपल्या भाजीला अगदी हॉटेलसारखी चव येते. आता आपली मस्तपैकी भाजी तयार आहे. शेवटी आपण कट करून घेतलेली कोथिंबीर टाकणार आहोत. इथे आपण कोथिंबीर टाकून घेतली आणि हे पुन्हा एकजीव करून घेणार आहोत. काय टेक्स्चर आलंय भाजीला तुम्ही पाहू शकता. सुपर्ब, मस्तच. आपला शाही मटर पनीर मसाला तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त रहा आणि खात रहा.